नमस्कार, आज आपण करूया उडदाचे पापड। तर त्याच्यासाठी मी आणलेली आहे डाळ। तर ही मुगाची डाळ आपण टाकणार आहे पाऊण किलो किंवा मी सव्वा किलोचं करणार आहे। तर तुम्ही हे 1.5 किलो टाका, तुम्हाला जास्त करायचं असेल तर हे 1.5 किलो डाळ। जर उडदाची डाळ 1 किलो असेल, उडदाची डाळ जर 1 किलो असेल तर 1.5 किलो मुगाची डाळ असायला पाहिजे। पण मला थोडे करायचे कारण मला गेल्या वर्षीचे आहेत भरपूर, मग मी डायरेक्ट त्याचा हाफ केलेला आहे। 1 डाळ उडदाची डाळ तर मी अर्धा किलो घेतलेले आहे, 1.5 किलो मुगाची डाळ तर त्याला मी पाऊण किलो घेतलेला आहे हे। आणि त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे पापड मसाला। बस आता ह्याला मी काम करणार आहे, ह्याला दळून आणणार आहे आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते की पापडचं मिश्रण कसं तयार करायचं आहे, ह्याचा काय माप आहे, कसं पाणी टाकायचं आहे जेणेकरून तुमचे पापड एकदम मस्त होणार आहे। मग बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत मी ह्याला दळायला देते, आता स्वच्छ करून आताच आलेले आहे दुकानातून, तर ह्याला स्वच्छ करते आणि दळून आणते। आता मी डाळ स्वच्छ करून घेतलेली आहे, ह्याला मी दळायला देते। तुम्ही नक्की एकदा असं करून बघा, पापड एकदम भारी होतात ह्याचे। कारण फक्त उडदाची जर डाळ तुम्ही यूज केली ना, मग ते एकतर पचायला अवघड राहतं उडदाची डाळ आणि थोडेसे लाल पडून जातात ते। आणि तिसरं म्हणजे कसं आहे, दातात चिटकतात ते फक्त उडीद असलं की। जर तुम्ही मुगाची डाळ टाकली ना, मग ते दातात चिटकणार नाही आणि पचायला सुद्धा ते हलकं राहतं। मग तुम्ही असं एकदा यूज करून बघा, एकदा करून बघा, खूप म्हणजे खूप काही खराब होणार नाही, हे काय वाटोळा थोडी ना होणार आहे ह्याचा। त्याच्यामुळे तुम्ही ही जी नवीन पद्धत आहे तुम्ही एकदम ट्राय करून बघा, तुम्ही असंच करणार मग हमेशा एकदम एकदम नंबर 1 पापड होत आहे। सर्वात आधी आपण जे पीठ घेणार आहे ते व्यवस्थित आपल्याला मोजमाप करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पाणीचा अंदाज भेटणार आहे। मग ते पाणी पातळ पण नाही व्हायला पाहिजे पीठ, आणि जास्त कडक झालं तरी चालेल पण पातळ नाही व्हायला पाहिजे। त्याच्यामुळे आपण पीठ घेणार आहे मोजमाप करून, त्या हिशोबाने पाणी घ्यायचं आहे आपल्याला। मी इकडं मोजमाप करून घेते पीठ व्यवस्थितपणे। पाणी जे आपलं पीठ तिंबणार आहे आपण ते घट्ट असायला पाहिजे, पातळ नाही असायला पाहिजे। पातळ असले की तुम्हाला जास्त पीठ लावावं लागणार आहे, ते चिटकणार आहे आणि पापड तुमचे तेवढं चांगले नाही होणार। त्याच्यामुळे थोडं घट्ट असलं तर चालेल, थोडंसं जोर जास्त लावावं लागेल, पण त्याच्याने पापड तुमचे छान होणार, फाटणार पण नाही, काही नाही। आता आपल्याला इकडे घ्यायचं आहे गरम पाणी। त्या पाणीला आपल्याला मस्तपैकी उकळून घ्यायचं आहे आणि पाणीचा अंदाज तुम्ही अंदाजे घेऊ शकता। आधी थोडंसं पाणी घेऊन घ्या। मी काय सांगते, जास्त जर कधी कधी आपल्याला पिठानुसार आहे, जास्त पिठामध्ये कसं आहे पाणी तिंबण्यावर आहे की आपण कसं तिंबता आहे। त्याच्यामुळे ना आधी तुम्ही थोडं पाणी घेऊन ते पावडर टाकून घ्या, जे आपला मसाला आहे पापड मसाला। पाणी गरम करून घ्यायचं आणि थंड म्हणजे कोमट असल्यावर ते पावडर टाकायचं त्याच्यामध्ये मसाला, आणि त्याला मस्त हलवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला पीठ तिंबायचं आहे। तर थोडंसं पाणी तुम्ही साईडला घेऊन घ्या, मग त्याच्याने काय होईल, थोडंसं पीठ पण घेऊन घ्या, तुम्हाला पापडाला लावायला लागणार आहे नंतर। तर तुम्ही थोडंसं पाणी नंतर एक्स्ट्रा ठेवा, जेणेकरून काय आहे, जे मसाल्याचं पाणी आहे तुम्ही ते पूर्ण पिठामध्ये टाकून मिक्स करून पीठ तिंबून घ्या व्यवस्थित। आणि जर वाटलं तुम्हाला की खूपच जास्त घट होत आहे तर तसं तर ते कुटावं लागतं पीठ, कुठल्यानं ते सैल होऊन जाईल पीठ तुमचं। आणि जर नाही झालं तर तुम्ही वरून थोडंसं कोमट पाणी लावू शकता। पण जर पाणी तुमचं जास्त झालं आणि मसाला पण त्याच्यामध्ये तुमचं टाकलेलं आहे तर ते वेस्ट होऊन जाईल। काय करणार, ते मसाला पण खराब होऊन जाईल, वाटोळा होऊन जाईल आणि पाणी तर फेकावंच लागणार आहे तुम्हाला। त्याच्यामुळे कमी पाणीमध्ये तुम्ही पीठ तिंबा, हे महत्त्वाचं आहे। नंतर तुम्हाला वाटलं की खूप घट्ट झालेलं आहे, आपल्याला अजून थोडं पाणी लावायचं आहे, मग तुम्ही नंतर वरून लावू शकता, पण पाणी अंदाजे तुम्ही कमीच घ्या। त्याच्यामुळे मग असं आपल्याला व्यवस्थित थोडं पीठ चिकट राहून जातं। तसं मी उडदाची डाळ अर्धी घेतलेली आहे, पाऊण किलो मुगाची घेतलेली, तरी पण पीठ चिकटच होऊन जातं। मग आपल्याला थोडंसं पीठ तिंबण्यामध्ये थोडंसं कष्ट लागून जातो, कारण की चिकट असतो, मग तो सारखा हाताला चिटकून जातो आपल्याला। मग आपल्याला एकदम व्यवस्थितपणे त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे। मग खूप थोडंसं जोर लागणार आहे, आणि ज्या दिवशी पापड करणार त्या दिवशी चांगलेच तुमचे हात दुखणार आहेत। आणि आता माझ्या घरी मी एकटी आहे, तर मला 1 किलो हे पापड करण्यासाठी पूर्ण दिवस लागून गेला होता। दिवस म्हणल्यावर मी 4-1 वाजता बसले होते, मग 4 ते मला 9-1 वाजले होते रात्री। 4-5 तास लागून गेलं होतं मला 1.25 किलो एकटीला करायला, सगळं घरचे कामं आवरून। परत मध्यात मी थोडंसं उठत होते, घरचे कामं वगैरे, चहा, दिवा, वाती, घर झाडणं वगैरे अशी कामं होते।
मग मला 4-5 तास लागून गेला होता. पण घरी करणं कधीही खूप चांगलं राहतं. अशा पद्धतीनं तुम्ही उडदाचे पापड करून बघा. खूप छान एकदम भारी टेस्ट लागणार आहे आणि ह्याला काय जास्त उन्हाची गरज नाही आहे. खूप म्हणजे खूप. नुसतं उडीद जर वापरलं जास्त तर ते कडक होता, पण असं जर केलं ना तर तुमचे पापड ठिसूळ होणार आहेत. ठिसूळ म्हणजे की थोडंसं क्रिस्पी जसं म्हणतात, थोडंसं एक वेगळंच त्याच्यामध्ये कडकपणा नसतो, सॉफ्टपणा असतो त्याच्यामध्ये, असं होणार आहे. आता हे पीठ मी व्यवस्थित त्याला कुटून घेतलेलं आहे. मग बघा आपलं तरी पण माझं जे पीठ आहे थोडंसं पातळ झालं होता. ह्याला तुम्ही तेल नका लावू, ह्याला डालडा लावा. कारण डालडा काय आहे की ते उडून जातं थोड्या वेळानंतर. जर तुम्ही तेल लावलं तर तेल ते उडणार नाही, ते तसंच पिठाला लागणार आहे. पण तुम्ही जर डालडा लावलो तर थोड्या वेळानंतर ते उडून जाईल ते. त्याच्यामुळे डालडा यूज करा, तेल नका यूज करू. डालडा लावून परत मी त्याला चांगलं व्यवस्थितपणे अजून कुटून घेते. म्हणजे माझं पीठ जेवढं एकजीव होणार आहे, जेवढं सॉफ्ट होणार आहे, चांगलं तिमणार आहे, तेवढे आपले पापड पटपट येतील आपल्याला, लवकर लवकर होईल आणि कमी ह्याच्यामध्ये म्हणजे जास्त मेहनतीची गरज नाही आहे आणि आपले पापड एकदम छान होणार आहे. पण शक्यतो पीठ थोडंसं तुम्ही कडक ठेवा. इकडं माझं पीठ थोडंसं पातळ झालेलं आहे. मी थोडंसं टाकत पाणी जरा जास्त पडलेलं आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही पाणी आधी जे मसाला मिक्स करणार आहे ते पाणी कमी घ्या, कारण आपला पूर्ण मसाला त्या पापडामध्ये यूज होऊन जाणार. आणि जर तुम्हाला वाटलं की खूपच कडक झालेलं आहे, तसं पीठ कुटल्यावर मऊ होतो, पण वाटलं की खूप कडक झालेलं आहे, मग तुम्ही वरून साधं पाणी लावू शकता. त्याच्यामुळे हेच माझं म्हणणं होतं. थोडं करताना तुम्हाला दिसू येतं की माझं पीठ जे आहे थोडंसं असं वाटतं मला की पातळ झालेलं आहे. त्याच्यामुळे पाणीचं प्रमाण थोडंसं हे होऊन जातं ह्याच्यामध्ये. पाणीचं प्रमाण कळालं की तुमचे पापड अगदी छान. पण माझे पापड खूप छान झालेले, मला खूप खूप आवडले आहेत. एकदम छान झालेले आहेत. खायला पण टेस्ट वगैरे पण खूप भारी झालेले आहेत आणि दाताला सुद्धा चिटकत नाही ते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. ह्याच्या आधी आमचे जे व्हिडिओ आहेत ते पण बघा, त्यांना पण लाईक करा, आवडलं असेल तर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवरती तुम्हाला सगळे व्हिडिओ भेटणार आहेत. फॅशनचे, ब्युटीचे, होम डेकोरेशनचे, हेल्थ केअर, बॉडी केअर, चाइल्ड केअर, एज्युकेशन, पूजा वगैरे, डेकोरेशन सगळे भेटणार आहे. व्लॉग भेटणार आहे, डेली रुटीन भेटणार आहे. तर आता मी जे पीठ व्यवस्थित तिमून घेतलेलं आहे त्याचा मी चांगले इकडं गोळा तयार केलेला आहे. गोळा तयार करून त्याचे चाकूने आपण काप करून घेऊया. म्हणजे कसं आपण गोल गोल उंडा करून ठेवलो की मग आपल्याला पापड लाटणं हे सोपं होणार आहे. तर त्या पद्धतीनं मी त्याला चांगलं गोल गोल कट करून मग त्याचा उंडा केलेला आहे. तसं मी 2-4 हे केलेलं आहे. नंतरचे उरलेले सगळे मी कट करून दिले. माझी मुलं होते, मग ते त्याला गोल केले. थोडंसं माझी मदत करू लागले त्यांनी. तर मला एकटं करावं लागतं. थोडंफार असेल तर मी त्यांना सांगून देते की बेटा असं करा म्हणून तुम्ही. तर त्यांनी केला होता ते गोल गोल. बघताय तुम्ही, दिसतंय तुम्हाला व्हिडिओमध्ये. माझी दोन्ही मुलं मला थोडे हेल्प करत दिसतंय इकडे. मुलांना पण थोडी सवय असायला पाहिजे, जेणेकरून फ्युचरमध्ये त्यांना हे संस्कार पडतं की आपली आई करते तर आपण बी त्यांना थोडंसं हेल्प करायला पाहिजे. त्याच्यामुळे मी त्यांना शिकवत राहते की बेटा तुम्ही पण थोडंसं मला हेल्प करा, मदत करा. मग ते करू लागतं मला. तर बघा इकडे आम्ही मस्त त्याचं छान असं वाटतंय गुलाबजामुन आहे तळून खायला. पण छानपैकी मस्त आता हे आपण लाडू करून ठेवलेला आहे, उंडा केलेला आहे आणि आता मी छोटे छोटे लाटते करते आणि ते जे आहे ते माझे लेकरं करत आहे बघा किती छान. आणि हे मी छोटे छोटे लाटे करून आता मी थोडंसं वाळू देणार आहे त्याला पापडावरती. असं 5 किंवा 10 जेवढं तुम्हाला वाटेल ते असं तुम्ही लाटे करून घ्या आणि त्याच्यानंतर परत त्याला लाट्याला घेऊन परत त्याला तुम्ही मोठं पापड त्याला करू शकता. थोडंसं पीठ वाळलं जाईल, मग तुमचं अजून छान पापड होणार आहेत. बघा मी इकडं काय हे लाटे करून घेतलेलं आहे छोटे छोटे. त्याच्यानंतर मग मी त्याला अजून फाकवणार आहे, अजून त्याचा मोठा पापड करणार आहे. तर पूर्ण दिवस गेला, खूप हात दुखत होते, कारण मला सगळ्या गोष्टी खूप आवडतात. इवन मी नागलीचे पापडं, कुरड्या वगैरे पण मला आवडतं करायला. पण हे थोडंसं मला बोर होऊन जातं, कारण एकटी राहते मी, तर मला एकटीला 4 बाया असले तर बोलत पापड करायला काय वाटत नाही. पण एकटे असल्यामुळे थोडंसं कंटाळवाणं वाटतं. मग ते लवकर करता येत नाही, असं होऊन जातं. त्याच्यामुळे मला असं उडदाचे पापड कमी करते म्हणजे असं. मग बघा किती छान झालेले आहेत माझे पापड. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. माझं चॅलेंज आहे, माझी गॅरंटी आहे की तुम्हाला हे पापड खूप आवडणार आहे. एकदम भारी झालेले आहेत पापड आणि पापड पण थोडंसं पिवळा कलर आलेला आहे त्याला, कारण आपण मुगाची डाळ जास्त घेतलेली आहे त्याच्यामुळे थोडंसं कलर जे आहे त्याचा पिवळा आलेला आहे. पण पापडाची जे टेस्ट आहे एकदम भारी झालेली आहे. वरून आपल्याला काहीच टाकायची गरज नाही आहे. फक्त एक पॉकेट पापड मसाला टाकलं की आपलं काम संपलं 1.25 किलोमध्ये. तर व्हिडिओ कसा आवडला
मला सांगा. खूप मेहनत लागलेली आहे व्हिडिओ बनवायला आणि मी खास तुमच्यासाठी बनवलेला आहे, कारण माझे गेल्या वर्षीचे पापड होते, मला करायचं नव्हतं. तरी मला वाटलं की चला एकदा आपले व्ह्यूवर्स, तुम्ही म्हणजे काय आहे, फक्त माझ्यासाठी सबस्क्रायबर्स नाही आहेत, फॅमिली आहे, तुम्ही फॅमिली मेंबर्स आहेत. तर मला असं वाटतं की अरे आपल्याला अजून काय येतो, मी अजून तुम्हाला काय देऊ शकते, काय सांगू शकते अजून चांगलं, की असं करा असं करा. त्याच्यामुळे मला खूप छान वाटतं. मला गेल्या वर्षी पापडं खूप होते, मला करायचं नव्हतं, तरी पण मी म्हणलं नाही चला आपले व्ह्यूवर्स आहेत त्यांना सांगू, म्हणजे जेणेकरून त्यांना हेल्प होणार आहे त्या गोष्टीचं. आपल्याकडेही आहे की चला ह्याच्यानी पापड खूप छान होणार आहेत, मग त्यांना सांगू बाबा. त्याच्यामुळे मी खूप कमी घेतलेले, तुम्ही बघू शकता एकदम 1.25 किलोचे पापड घेतलेले आहे मी. मग तुम्हाला फक्त सांगण्यासाठीच मी हे स्पेशल व्हिडिओ बनवला होता. मग व्हिडिओ कसं वाटलं तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज थोडंसं बोलणं जास्त झालं वाटतं मन मोकळं करून. तर आमच्या व्हिडिओंना सगळे लाईक करा. तुमच्या कोणी फॅमिली मेंबर्स आहेत, रिलेटिव्स आहेत तर त्यांच्यासोबत शेअर करा. खूप छान गोष्टी आहे. मी फक्त हे नाही सांगणार की मी जेवले, खाल्ले, पिले असं व्लॉग नाही करणार आहे. माझा उद्देश हेच राहणार आहे की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी एक नवीन एक सांगू, किंवा काहीतरी एक नवीन शिकवण देऊ, किंवा काहीतरी एक नवी आयडिया शेअर करू, माझं नॉलेज शेअर करू तुमच्यासोबत. हा माझा उद्देश राहणार आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये. तुम्ही बघताय असंच कोणत्याही टाईमपासमध्ये नाही, नॉलेजेबल व्हिडिओ राहता आमचे. त्याच्यामुळे प्लीज आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुमच्या लव अँड सपोर्टमुळे आमची फॅमिली वाढत आहे. त्याच्यामुळे तुमचं खूप खूप अभिनंदन ही तुम्हाला, कारण ही फॅमिली फक्त माझी नाही आहे, तुमची पण ही फॅमिली आहे. तर बघा पापडं आपले किती छान फुलत आहे आणि किती छान होत आहे. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि मला सांगा की तुमचे पापडं कसे झालेत. तसं मला माहिती आहे तुमचे पापड खूप छान होणार आहेत, कारण माझे झालेले आहेत, मग तुमचे पण नक्की होणार आहे. मग व्हिडिओ कसा आवडला नक्की सांगा, जर बोर होत असाल तर माझ्या बडबडीमुळे. चालेल, मग भेटूया आपण पुन्हा नवीन रेसिपीमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. मी आता तुमच्यासाठी एक आमरस घेऊन येणार आहे, की आपण महाराष्ट्राची शान आमरस आणि जावईचा मान आमरस, मग ते कसं करायचं आहे ते आपण बघूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करा, लाईक करा आणि एन्जॉय करा.